स्पेशल बनवत आहो मेदू वडे म्हणजे सांबार वडा। तर सर्वात आधी आपल्याला सांबार वडा बनवायला लागते उडद डाळ। तर हे मी उडद डाळ 4 तासासाठी भिजवून ठेवली होती आणि भिजवून ठेवल्यानंतर हे बघा ही जी उडद डाळ आहे नॉर्मल म्हणजे ही अशी सॉफ्ट होऊन जाईल। आता आपल्याला या उडद डाळला पेस्ट करून घ्यायचं आहे। तर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ही जी डाळ आहे आपली ही ट्रान्सफर करून घ्यायची। याच डाळींसोबत हे 2 मिरच्या घेतल्या आहे हे पण यातच पेस्ट करायचे आहे आणि सोबतच थोडंसं जिरं। या जिऱ्याने खूप छान फ्लेवर येईल या मिक्सचरला। तर हे इतकं मिक्सचर आता आपण पेस्ट करून घेऊ यांचं। तर एकदा याला चेक करून घे। हां, आणि आता हे मेंदू वड्यासाठी जो परफेक्ट पेस्ट पाहिजे आपल्याला डाळींचा ही अशी कन्सिस्टन्सी पाहिजे। आणि हे जे डाळ आहे जरा चिकट असते त्यामुळे खूप इझी जाईल। आता मेंदू वडे जे आहे ते बनवणं थोडंसं डिफिकल्ट असते आणि खूप जणांना त्याचा प्रॉपर शेप येत नाही। तर त्याचा शेप एक्झॅक्ट कसा द्यायचा ते मी तुम्हाला सांगते। तर तुम्ही आता बघा, स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेन, तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा। हा जो वड्यांचा पेस्ट होता यांना एका भांड्यात काढून घेऊ आपण। यात काही गोष्टी आपण टाकू वरतून। तर सर्वात आधी हे चवीनुसार मीठ टाकत आहे मी। त्यानंतर यात जाणार आहे बारीक चिरलेली कोथिंबीर। खूप एकदम फाइनली चॉप करायचं आहे आपल्याला कोथिंबीरला। या कोथिंबीरचे वड्यांमध्ये जेव्हा चंक्स येतात तर ते खूप टेस्टी लागतात आणि यानी वड्यांना जो आहे छान फ्लेवरही येईल। आणि हिला असंच टाकून द्यायचं। आणि आता सगळ्यात इम्पॉर्टंट इन्ग्रेडियंट ज्याने आपले वडे जे आहेत ते छान फुगतीलही आणि क्रिस्पही येईल त्यांना, तो आहे हा इनो। तर या इनोला बिलकुल थोडंसं टाकायचं आहे, खूप जास्त नाही। याच्याने हे इन्स्टंट फुगतील आणि यांचा जो क्रिस्प आहे मेंदू वड्याचा तोही खूप छान येतो। तर हे असं थोडंसं इनो टाकून आता यांना चांगल्याने मिक्स करून घ्यायचं। आणि हा आता जो आहे आपला वड्यांचा मिक्सचर बनून रेडी आहे। तर आता चला बघू की यांना शेप कसं द्यायचं। वडे फ्राय करायसाठी आपण आधी तेल जे आहे ते गरम व्हायला ठेवून देऊ आणि जोपर्यंत तेल गरम होत आहे आपण आपले वड्यांचा शेप देऊया। तर बघा, वड्यांना शेप द्यायला आपल्याला काही गोष्टी लागतील। हे मी चाळणी घेतली, आपली जी चहा गाळणी असते ती, आणि एका भांड्यात तुम्हाला पाणी घ्यावं लागेल। पाणी यासाठी घेतलंय कारण ही जी डाळ आहे आपल्या हाताला किंवा चाळणीला चिपकली नाही पाहिजे आणि या चाळणीच्या हेल्पने आपण आपल्या मेदू वड्याचा शेप देऊ। तर सर्वात आधी या चाळणीला पाण्यातून काढून घ्यायचं आणि ही चाळणी जी आहे ती ओलीच असली पाहिजे। आणि त्यावरती आपला हा जो डाळींचा मिक्सचर आहे हा टाकून घ्यायचा आणि आता हात ओलं करायचं आणि यांना आधी पूर्ण एकत्र आणायचं। आणि एकदा हे असं पूर्ण बॉल बनला की मग यांना मधून असं होल करत जायचं आणि हा जो आहे आपला मेदू वड्यांचा प्रॉपर शेप झाला आहे रेडी। आणि आता यांना असंच पलटून द्यायचं आपल्या तेलात। एकदा हा मेदू वडा शिजत आला ना की तो आपोआप वरती येतो आणि एकदा तो एका साईडनी वर आला की मग याला लगेच टर्न करायचं। हे बघा, आणि दुसऱ्या साईडने छान गोल्डन ब्राऊन होतपर्यंत यांना फ्राय करायचं आहे आता। तर हे बघा, हे माझे सगळे मेदू वडे जे आहे ते काढून झाले आहे। अशा प्रकारे पूर्ण आपले वडे जे आहे ते काढून घ्यायचे। तर हे बघा, माझे हे जे मेदू वडे आहे ते पूर्ण बनवून रेडी झाले आहे। एकदम छान, हे बघा मी तुम्हाला तोडून दाखवते, कुरकुरीत, आतून सॉफ्ट आणि बाहेरून एकदम कडक असे बनतात आणि बिलकुल सोप्या पद्धतीने बनतात। तर तुम्ही एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा। आता मेदू वड्यासोबत खायला चटणी आणि सांबारही लागेल, तर सांबार आणि चटणी एकदम परफेक्ट जर तुम्हाला पाहिजे असेल मेंदू वड्यासाठी, व्हिडिओची लिंक जी आहे ती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, नक्की एकदा चेक करा आणि तशीच ट्राय करून बघा। आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा। थँक्यू।